तो आओ यार अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज। जय शिवराय। मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे व्हीपी एडिटिंग क्लब। आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अलाइट मोशन, कायन मास्टर किंवा इतर ॲप्लिकेशनवर व्हिडिओ एडिटिंग, त्याचबरोबर फोटो एडिटिंग, बॅनर एडिटिंग, थंबनेल एडिटिंग, त्याचबरोबर आपला या आधीचा व्हिडिओ, जे मागचा व्हिडिओ जो आहे तो आपला टिक्स PNG एडिटिंगवरचा आपण अपलोड केलेला आहे मित्रांनो। त्या PNG जे आहेत ते यूज करून आपण आजचा व्हिडिओ एडिट करणार आहोत। आजचा आपला व्हिडिओ एडिटिंगचा जो प्रिव्ह्यू आहे तो तुम्ही आत्ताच पाहून घेतला असेल। आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो एकदम इंटरेस्टिंग असा होणार आहे मित्रांनो। तर व्हिडिओला लाईक केलं असेल तर लगेचच एक लाईक करून टाका, आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन ही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल। तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत, आणि व्हिडिओ जरा स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बनवताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही। आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन या ॲप्लिकेशनवर येऊ बनवणार आहोत, त्याचबरोबर सर्व मटेरियल जे आहे जसं की बिटमार्क, शेकी पेक आणि जे आपलं PNG वगैरे फोटो, हे सर्व तुम्हाला टेलिग्रामला भेटून जाईल, त्याबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये देखील मी दिलेलं आहे। अलाइट मोशन जर तुम्हाला AKP मोड हवा असेल लेटेस्ट व्हर्जन, तर तुम्हाला ते टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला पिन करून ठेवलेलं आहे मित्रांनो। आणि व्हिडिओ बनवताना जर काय प्रॉब्लेम आला तर @12 किंवा व्हीपी एडिटिंग क्लब YT या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून तिथे तुम्ही मेसेज करू शकता। तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घालवता तर व्हिडिओ बनवायला सुरुवात करूयात। तर या टाईममध्ये व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे, आणि त्या बिटमार्क प्रोजेक्ट आपण सिम्पली आता ओपन करून घ्यायचं आहे। तर सिम्पल स्टार्टिंग पॉइंट लिहायचं आहे, आणि इथं प्लस आयकॉनवर क्लिक करून मीडियम जाऊन इथून PNG जे आहे ते ॲड करणार आहोत। त्यासाठी आधी तरी एक फोटो आपण येथे ॲड करून घ्यायचा आहे, फक्त मी हा वाला फोटो ॲड करून घेतो। सिम्पली थोडं ॲड करून घ्यायचं आपल्याला, पाहू शकता मला, मी दाखवून देतो मित्रांनो। 11:53 आहे, इथंपर्यंत आपण फोटोची ड्युरेशन वाढून घ्यायचे। सिम्पली या फोटो टॅप करायचा आहे, ब्लेंडिंग ओपेसिटीच्या ऑप्शन जाऊनची ओपेसिटी ती साधारणतः 50-60 आसपास ठेवून घ्यायची आहे। परत सिम्पली स्टार्टिंग पॉईंट लिहून इथून PNG जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत, पाहू शकता जे आपले PNG आहेत ते तुम्ही साऊंड ऐकून तुम्ही ॲड करून घ्यायचे आहे। जसे की माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, पुन्हा एकदा तीच PNG रिपीट आहे मित्रांनो, पाहू शकता माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला तो बापाचा बाप, म्हणून ही जी PNG आहेत त्या PNG मी तुम्हाला एडिट करून दिलेल्या आहेत, त्या इथे स्टेप बाय स्टेप ॲड करून घ्यायच्या आहेत। नेक्स्ट पार्ट राहतो आहे तो कट करायला असतं, कट करायचं किंवा ड्युरेशन कमी पडायचं असेल तर ड्युरेशन तिथे वाढून घ्यायचं आहे, परंतु या टाईपमध्ये PNG जे आहे ते ॲड करून घ्यायचे आहेत, आणि मधून सेंटरला या टाईपमध्ये सेट करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, या PNG कसे एडिट करायचे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही जाऊन त्या तो हे व्हिडिओ पाहून घ्या। पाहू शकता इथून पुढं आपण या PNG इफेक्ट देणार आहोत, त्यासाठी सिम्पल बॅक यायचा आहे, इफेक्ट पॅक ओपन करून घ्यायचा आहे, आणि सिम्पल सेव्हट पुढे जाऊ शकता, येथे PNG इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे। आणि ज्या आपण आत्ता 5 PNG ॲड केलेल्या आहेत त्या 5ही PNG हा इफेक्ट जो आहे तो आपण पेस्ट करून घेणार आहोत, पाहू शकता। सिम्पली PNG टाईप करायचा, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट पेस्ट इफेक्ट करून टाकायचा आहे। या टाईपमध्ये आपल्या ज्या PNG आत्ता आपण ॲड करून घेतलेल्या आहेत त्या PNG इफेक्ट पेस्ट करायचा आहे। आता इथून पुढं आपण फोटोज ॲड करणार आहोत, तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सर्व गोष्टी सांगत आहे, मी व्हिडिओ जरा स्किप करून पूर्ण पहा। तर आता सिम्पली 11:53 भेटले, प्लस आयकॉनवर क्लिक करून मीडियम जाऊन इथून फोटो ॲड करून घ्यायचे, पाहू शकता
फोटो स्टेप बाय स्टेप ॲड करून घ्यायचे आहेत, आणि फोटो फेस स्क्रीन नसेल तर ॲडजस्ट करून घ्यायचं त्या पद्धतीनं, आणि ॲडजस्ट कसं करायचं सर फोटो मी ॲड करून घेतलेले पाहू शकता. सर फोटो ॲड करून आलेले आहेत, आता 11:53 बिटला यायचं आहे. सिम्पली आता इथून आपण एक शॅडो पेनजी आणि एक जे आपले पेनजी आहे टेक्स्ट पेनजी ते इथून ॲड करून घ्यायचे आहे. शिवजयंती 16/2022 कमिंग सून हे वाले पेनजी इथून ॲड करून घ्यायचे आणि असे मॉडरास प्रमाणे खाली सेट करून टाकायचे आहे. आता जिथून आपण पेनजी ॲड केलेले आहे तिथून आपण एक शॅडो पेनजी इथे ॲड करणार आहोत. सिम्पली इथून पाहू शकता हे वाले शॅडो पेनजी ॲड करून घ्यायचे, ते ड्युरेशन शेवटपर्यंत वाढवायचे आणि फिल स्क्रीन शॉर्ट पेनज करायचे आहे. या टाईम शॉर्ट पेनजी या टाईपमध्ये खाली सेट करायचे आहे, म्हणजे शिवजयंतीची जी पेज आहे ती या टाईपमध्ये वर येऊन जाईल. सिम्पली स्टार्टिंग बोर्डला जायचं, मीडियम जाऊन इथून एक बॉर्डर पेज ॲड करायचे, ते ड्युरेशन शेवटपर्यंत वाढवायचे आहे मित्रांनो. आता हे सुद्धा काम झालेलं आहे. आता आपला लोगो जो आहे ते टाईप तुम्ही करून टाकू शकता, किंवा जर लोगो तयार केलेला असेल तर तोही तुम्ही यूज करू शकता. मी इंस्टाग्रामचा लोगो जो आहे ते टाईप करून टाकत आहे, इन्स्टा इट्स वीक 12/12 या अकाउंटला तुम्ही फॉलो करू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तिथे मी देईन. त्याचबरोबर आपल्या जे नवीन व्हिडिओ आहेत डेमो व्हिडिओ ते मी तुम्हाला यूट्यूबच्या अगोदर इंस्टाग्रामला आपण अपलोड करत असतो, त्यामुळे तुम्ही तिथे देखील जॉईन व्हा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओ जो डेमो व्हिडिओ आहे ते तुम्हाला सर्वात आधी पाहायला भेटेल. त्या या टाईपमध्ये पेनची जी आहे ती क्रिएट करून या टाईपमध्ये वर ट्रान्सफॉर्मर सेट करायचे आहे, त्याची देखील ड्युरेशन शेवटपर्यंत वाढून घ्यायचे मित्रांनो. आता पाहू शकता इफेक्ट देणं फक्त आपलं काम राहिलेलं आहे बाकी, त्यासाठी सिम्पली पॅक याचा इफेक्ट पॅक ओपन करायचा आहे, आणि जो आपला शिवजयंती 16 जो पेज आहे त्याचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. आणि सिम्पली बिटमार्कवर जाऊन जो आपण शिवजयंती 16 जो पेज दिला आहे त्याला इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे. पाहू शकता या टाईपमध्ये जो लुक आहे आपला पेजला येऊन जाईल. पाहू शकता खूप एकदम ओप्यासा इफेक्ट आलेला आहे. आता सिम्पली बघायचं आहे बिटमार्क ओपन करून घ्यायचा, लहान ड्युरेशनचा फोटो टॅप करायचा एक नंबरचा, त्याचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. आता बघायचं सिम्पली मित्रांनो, आता सिम्पली मित्रांनो दोन फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा, एक फोटो सोडायचा परत दोन फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचा. या टाईपमध्ये आपण हा इफेक्ट पेस्ट करणार आहोत. पाहू शकता एक नंबर दोन नंबर, आता तिसरा फोटो सोडायचा आहे परत त्याच्या पुढच्या दोन फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचा आहे, परत एक फोटोचा फोटो सोडायचा आहे आणि त्याच्या पुढच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. या टाईपमध्ये आपले जेवढे पण फोटो आहेत मित्रांनो ते सर्व फोटो त्या सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. मी सर्व इफेक्टला फोटोंना इफेक्ट देऊन दाखवणार आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जराही स्किप करणार नाही आहे ते, तरी तुम्ही देखील स्किप करू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच एक लाईक करून टाका मित्रांनो. व्हिडिओ बनवताना खूप मेहनत घ्यायला लागते, आणि तुमचा सपोर्ट जो आहे तो आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करत असतो मित्रांनो, त्यामुळं तुमचा सपोर्ट हा नक्की दाखवा. तुमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आता सिम्पली बॅक यायचं आहे, वेळ आपला शेक के पेट पॅक पुन्हा एकदा ओपन करायचा आहे, आणि जो शेवटचा फोटो आहे आपला त्यावर टॅप करून इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आहेत. आता आज आपण दोन फोटोनंतर तिसरा फोटो जो मध्ये सोडलेला होता त्या फोटोना राहिलेल्या फोटोना हा वाला पेट आपण पेस्ट करणार आहोत. तर थोडं लॅक होते मी समजून घ्या मित्रांनो. सिम्पली बॅट पेटमार्कमध्ये जाऊन जो आपण दोन फोटोनंतर जो एक फोटो आपण सोडलेला आहे पाहू शकता यावेळेला इफेक्ट फोटोला इफेक्ट पेस्ट केला. आपण आता त्याच्या पुढचे दोन सोडून ते तिसऱ्या फोटोला इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे. या टाईपमध्ये आपले जेवढे पण फोटो आहेत त्या सर्व फोटोंना राहिलेल्या फोटोंना इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. व्हिडिओ बनवणं खूप इझी आहे मित्रांनो, इफेक्ट पॅक देखील जास्त मोठा नाही आहे, त्यामुळे इफेक्टमध्ये देखील तुमचं जंगलिंग होणार नाही आहे. मी तुमच्यासाठी इझी असे व्हिडिओ एडिटिंग घेऊन येत असतो मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील ऑल ओवर सेट करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओची लिंक आधीवर पोहोचेल. आता व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे सिम्पली. तर हाच होता व्हिडिओ आजचा मित्रांनो, कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. लाईक केलं नसेल तर लाईक देखील करा.